मलाई कोफ्त्याबद्दल अनेकांची तक्रार असते की मलाई कोफ्ता घरी बनवताना कोफ्ते बऱ्याचदा बनवताना फसतात, म्हणजे ते फुटतात. तसंच ग्रेव्हीची रेस्टॉरंटप्रमाणे चवही येत नाही. तर ते कशामुळे? नमस्कार, मी saroj मराठी फूड कल्चरमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी रेस्टॉरंटसारखा मलाई कोफ्ता अगदी न फसता कसा बनवायचा, त्यासाठी काय काळजी घ्यायची, या सगळ्या गोष्टी मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. सगळ्यात आधी कोफ्ते बनवून घेणार आहोत. तर कोफ्ते बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत 2 उकळलेले बटाटे, तसंच पनीर लागणार आहे 150 ग्रॅम. रेस्टॉरंट स्टाईल मलाई कोफ्ता बनवण्यासाठी बटाटे असे उकळले पाहिजे की ते अगदी सहज मॅश करता येतील. तसंच मी इथे बटाटे किसून घेते, कारण बटाट्याचे अजिबात गोळे राहिले नाही पाहिजे. तर आधी आपण हे बटाटे किसून घेतलेत. तसंच आपल्याला पनीरसुद्धा किसून घ्यायचं आहे. इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, बटाटे आणि पनीरमध्ये थोडंही पाणी नसलं पाहिजे. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, बटाटे उकळल्यावर लगेच ते मॅश न करता पनीर आणि बटाटे थोडं फ्रीजमध्ये ठेवायचं, जेणेकरून त्यातला मॉइश्चर कमी होईल. आता इथे पनीर आणि बटाटे दोघेही किसून घेतलेले आहेत मी. आता आपण यात ॲड करू 2 हिरवी मिरची बारीक कट केलेली, थोडीशी कोथिंबीर, 1 टीस्पून लाल मिरची पावडर टाकणार आहे. सोबतच घेते 1 टीस्पून गरम मसाला, मग मीठ घेते अंदाजाने. त्यानंतर आपल्याला मैदा लागणार आहे 2 टेबलस्पून. मैदा लागेल तसा आपण ॲड करू. नंतर आपल्याला याचा घट्टसर गोळा करून घ्यायचा आहे, म्हणजे आपण जे कोफ्ते बनवणार आहोत ते सुटणार नाही. आता मैदाच कशासाठी? कारण मैदा हा पनीर आणि बटाट्यामध्ये जे मॉइश्चर असतं ते कमी करतो. तसंच व्यवस्थित बाइंडिंग होण्यासाठी मैदा ॲड केला जातो. हे बघा, छान बाइंडिंग होते. सर्व मिश्रण पण आता एकजीव झालेलं दिसतंय. म्हणजे कोफ्त्यासाठी जो सॉफ्ट गोळा लागतो तो आपला तयार आहे. आता काय करायचं आहे, कोफ्त्यासाठी छोटासा गोळा तोडून हातावर थोडासा मैदा टाकून सॉफ्ट करून अशा पद्धतीने गोल गोल वळवून घ्यायचं आहे. आणि बोटाने थोडंसं मध्ये प्रेस करून त्यात काजूचे तुकडे ॲड करायचे. ऑप्शनल आहे, पण करतोच आहे तर थोडं शाहीच करूयात. काजू ॲड नाही केला तर त्या केसमध्ये एक पिठाचा गोळा घेऊन सिम्पली सॉफ्ट करून राऊंड ओव्हल पाहिजे तसा शेप करून घ्यायचा. थोडंही क्रॅक पडू द्यायचं नाही आहे, नाहीतर काय होतं, तळताना ते फुटू शकतं. आणि मग अशा पद्धतीने मैद्यामध्ये थोडंसं बुडवून बाजूला ठेवायचा. आणि असेच बाकीचे पण कोफ्ते बनवून घेतलेले आहेत मी इथे. नेमके कोफ्ते फेल कुठे होतात ते सांगते. आपण कोफ्त्यासाठी बॉल बनवला, पण मैदा कोट न करता त्यात काजूही फिल केला आहे. आणि तसंच राऊंड शेप करून मैदा कोट न करताच त्याला गरम तेलात सोडला. तर हे बघा, एका साईडने कोफ्त्याला क्रॅक गेलेला दिसतोय. कोफ्ता आपला फुटलेला दिसतोय, कारण तो गोळा आधी बॉईल बटाटे आणि पनीरचा असतो आणि त्याला आपण तसंच राऊंड करून गरम गरम तेलात टाकला तर क्रॅक जाणारच. म्हणूनच मैदा कोट केल्याशिवाय आपल्याला कोफ्ते तेलात सोडायचे नाही आहेत. तळण्यासाठी तेल गरम ठेवलं होतं आधीच, आणि तळण्याआधी गोळ्यांना जो एक्स्ट्रा मैदा लागला होता तो झटकून घ्यायचा आहे. तेल गरम झाल्यावर आपण एक एक कोफ्ते तेलात सोडून घेणार आहोत. एक लक्षात घ्यायचं आहे, कोफ्ता तेलात टाकण्याआधी तेल चांगलं गरम असलं पाहिजे, आणि मग नंतर गॅस फ्लेम मीडियम टू लो फ्लेमवर कोफ्ते तळून घ्यायचे. तुम्ही शॅलो किंवा डीप कसंही फ्राय करू शकता. आपल्याला कोफ्ते छान गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचे. हे बघा, जेव्हा हे कोफ्ते सगळ्या बाजूने गोल्डन ब्राऊन होतील तेव्हाच त्यांना तेलातून बाहेर काढून घ्यायचे एका टिश्यू पेपरवर. आणि अशाच पद्धतीने सगळे कोफ्ते मी तळून घेतलेत. तुम्ही बघू शकता, मस्त खुसखुशीत असे कोफ्ते तळून झालेले आहेत. आता वळूयात ग्रेव्हीकडे. पॅनमध्ये थोडं तेल टाकते. ग्रेव्ही बनवण्यासाठी लागणारं वाटण बनवून घेऊ. त्यासाठी आधी घेते छोटासा दालचिनीचा तुकडा, सोबतच 2 हिरवी वेलची, त्यानंतर 3 लवंग. हे आपल्याला 5 ते 6 सेकंद तेलात शेकून घ्यायचं आहे. आणि मग ॲड करू लांबट कापलेले कांदे. मलाई कोफ्त्यासाठी आपल्याला कांदे जास्त फ्राय करायचे नाही आहेत. 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेत मी. खडे मसाले पण आपल्याला जास्त प्रमाणात या भाजीला वापरायचे नाही आहेत, कारण मलाई कोफ्ता असा खूप स्पायसी असा नसतो. आता ॲड करू 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या, आणि मग अर्धा इंच अद्रकचे तुकडे. तसं तुम्ही लसूण अद्रकची पेस्टही टाकू शकता. आणि लगेचच ग्रेव्हीचा रिचनेस वाढवण्यासाठी जाणारे 10 ते 12 काजू. काजूही आपल्याला 10 ते 12 सेकंद परतवून घ्यायचे आहेत. मग यात ॲड करू एक मोठा टमाटा बारीक कट केलेला. टमाट्याला आपल्याला कांद्यांसोबत छान परतवून घ्यायचं आहे, कारण टमाटा आपल्याला थोडासा मऊसर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकून घेते, जेणेकरून टोमॅटो आणि कांदे लवकर शिजतील. आणि थोडंसं मिक्स करून झाल्यावर 2 ते 3 मिनिट आपल्याला पॅन कव्हर करून घ्यायचं आहे, म्हणजे टोमॅटो आणि कांदेसोबत काजूही छान सॉफ्ट होतील, ज्याची आपण नंतर प्युरी करणार आहोत. 2 ते 3 मिनिटांनंतर हे बघा, कांदे टोमॅटो छान मऊसर झालेले आहेत. म्हणजे हे सगळं साहित्य थंड झाल्यावर आपण याची प्युरी करू शकतो. हे बघा, छान स्मूथ पेस्ट मी इथे बनवली आहे.
टमाटर टाकल्यामुळे आपल्याला पाण्याची गरज पडली नाही, कारण टोमॅटोमध्ये ऑलरेडी खूप वॉटर कंटेंट असतं आणि तेच पुरेसं असतं वाटण करण्यासाठी. आता नेक्स्ट प्रोसेस, ग्रेव्हीसाठी पॅनमध्ये 2 टेबलस्पून तेल टाकते आणि तेल गरम झाल्यावर आपण मिक्सरमधून जे वाटण करून घेतलेलं होतं ते या तेलात परतवून घ्यायचं आहे. वाटण तेलात टाकल्यावर मसाला किंवा वाटण हे उडू नये म्हणून गॅस फ्लेम मी लो करतच वाटण तेलात परतवून घेते. आणि अजून एक, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे तेलाऐवजी बटरही टाकू शकतात. ग्रेव्हीला खूप छान टेस्ट येते. 3 ते 4 मिनिट एकसारखं परतवून झाल्यावर सगळं वाटण तेलात छान मिक्स झालेलं दिसतंय. मसाल्याला छान ब्राउनिश कलरही आलेला आहे. आता आपण यात थोडे थोडे कोरडे मसाले ॲड करणार आहोत. त्यात सगळ्यात आधी लाल तिखट जाणार आहे 1.5 टेबलस्पून, मग 1 टेबलस्पून गरम मसाला, त्यानंतर धने जिरे पावडर टाकते 1/2 टेबलस्पून, हळद घेतली आहे 1 टीस्पून. तुम्ही इथे तुमच्या स्पाइस लेवलनुसार लाल तिखट आणि मसाल्याचं प्रमाण ॲडजस्ट करू शकता. सगळे मसाले वाटणमध्ये व्यवस्थित मिक्स होतील असं परतवून घ्यायचं आहे. इथे मिक्सरच्या भांड्याला थोडी पेस्ट लागली होती आणि ती वाया जाऊ नये म्हणून मी थोडंसं पाणी मिक्सरच्या भांड्यात टाकून ते मसाला शिजवण्यासाठी टाकून घेते आणि याच पाण्यात आपल्याला हा मसाला थोडासा शिजू द्यायचा आहे. एक 2 ते 3 मिनिटांनी तुम्ही बघाल मसाला छान शिजलेला दिसतोय, मसाल्यातून तेलही रिलीज झालेलं आहे. आता आपल्याला ग्रेव्हीसाठी थोडंसं गरम पाणी ॲड करावं लागणार आहे. आता मलाई कोफ्ताची ही ग्रेव्ही खूप पातळ नसते म्हणून अंदाजानेच आपल्याला इथे पाणी ॲड करायचं आहे. आणि मग एक उकळी आल्यावर मी इथे थोडीशी कसुरी मेथी टाकते पसरवून, लगेचच चवीनुसार मीठ टाकून घेते आणि मग आपण यात बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेणार आहोत. कसुरी मेथी आणि कोथिंबीरला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे ग्रेव्हीमध्ये. मस्त तेल सुटलेलं आहे ग्रेव्हीला. आणि आता आपल्याला साधारण 3 ते 4 मिनिट मीडियम फ्लेमवर पॅनवर झाकण ठेवून भाजी थोडीशी शिजू द्यायची आहे. 3 ते 4 मिनिटांनंतर पॅन उघडून घेऊ. मस्तच तर्री आलेली आहे भाजीला. आता आपल्याला काय करायचं आहे, गॅस फ्लेम लो करून ग्रेव्हीत फ्रेश क्रीम टाकून घ्यायचं आहे आणि अगदी हळूच ते ग्रेव्हीत मिक्स करून घ्यायचं आहे एका स्पूनने. फ्रेश क्रीम ॲड केल्यानंतर खूप मस्त टेस्ट येते ग्रेव्हीला आणि कलरही खूप छान येतो. क्रीम नसेल तर घरची मलाई फेटूनही तुम्ही टाकू शकता. तर इथे फ्रेश क्रीम आपलं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे आणि आता अजून आपण एकदा पॅन कवर करून घेऊ एक 2 ते 3 मिनिट. 3 मिनिटांनंतर पॅन उघडून बघू. भारीच अगदी रेस्टॉरंट स्टाईल ग्रेव्ही दिसते. एक वेगळाच रिचनेस आलेला दिसतोय ग्रेव्हीला फ्रेश क्रीममुळे आणि मस्त तेलही आलेलं आहे आपल्या भाजीला. तर अशा प्रकारे आज आपण बनवलेली आहे मस्त मलाईदार रेसिपी, ती म्हणजे मलाई कोफ्ता. आता आपण ही भाजी सर्व कशी करायची ते बघूयात. सगळ्यात आधी बाउलमध्ये बसतील तेवढे कोफ्ते ठेवूयात. 1 2 3 4 कोफ्ते ठेवलेत मी. नंतर आपण त्यावर ग्रेव्ही सोडणार आहोत. मलाई कोफ्ता ही एक रिच डिश आहे ज्यामध्ये जे कोफ्ते आहेत ते आपण बटाटे आणि पनीरपासून बनवले आणि ग्रेव्हीसुद्धा अगदी शाही पद्धतीनेच बनवली आहे. तर ही रेस्टॉरंट स्टाईल सॉफ्ट मलाई कोफ्ता मस्त गरम गरम रोटी, नान किंवा राईससोबत एन्जॉय करू शकता.